आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। येत्या 21 तारीखला होणारा सिंधू सरस व मिनी सरस 2026च्या निमित्ताने पत्रकार परिषद आहे आणि पत्रकार परिषदेला सन्माननीय आमचे जिल्हा परिषद उपाध्यक्ष त्याचप्रमाणे सन्माननीय सोसाहेब आहे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सदस्य पण आहे। 21 तारीखला 21 ते 25 अशी आमची जिल्हास्तरीय सिंधू सरस व मिनी सरस 2026 असा आपला उद्याचा कार्यक्रम 5 दिवसाचा आहे आणि या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून सन्माननीय नारायणराव राणे साहेब, सन्माननीय खासदार साहेब, त्याचप्रमाणे नितेजी राणे साहेब माननीय पालकमंत्री येणार आहेत। त्याचप्रमाणे विशेष सर्व उपस्थितीत आमचे असलेले स्थानिक आमदार निलेशजी राणे साहेब असतील, दीपकभाई केसरकर आणि इतर सर्व सन्माननीय आमदार यांना सन्मानाने त्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि ही प्रशासन आणि पदाधिकारी म्हणून एक चांगला असा सिंधू सरसचा कार्यक्रम उद्यापासून 26 तारीखपर्यंत चालणार आहे। तुम्हाला सर्वांना याची कार्यक्रम पत्रिका दिलेली आहे। आवाहन करतो की या सिंधू सरसचा कार्यक्रमाला 5 दिवस चालणारा हा महोत्सव आहे। या महोत्सवाला आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं, जेणेकरून बचत गटांचं प्रोत्साहन वाढणं, बचत गटाचं उत्पन्न वाढणं, स्थानिक उत्पादन वाढ होणं आणि आपल्या होणाऱ्या बचत गटाची उत्पादनं ही त्यांना लोकांना कळावीत आणि जनतेला पण हा एक लोकोत्सव असल्यासारखा आहे, सोहळा आहे, त्याच्यात आपण सहभागी व्हावं। त्याच्यातल्या हा आपला जो आपण सिंधू सरस हा प्रोग्राम करतोय त्याच्यात सर्व आपण असलेलं प्रशासन आणि आम्ही एकजुटीने काम करणार आहोत आणि त्याच्यात यंदाच्या प्रोग्राममध्ये जे काही त्रुटी असतील किंवा काय असतील ते पुढच्या वर्षी भरून काढून त्याच्यापेक्षा चांगलं असं आम्ही सिंधू सरस प्रोग्राम पुढच्या वर्षी करणार आहोत। याच्यापूर्वी पण सिंधू सरस किंवा इतर जे प्रोग्राम झाले त्याच्यातनं आपल्याला आलेला अनुभव आणि त्या अनुभवाच्या बोलाचं आपण नवीन काहीतरी इथं प्रोजेक्ट ठेवलेले आहेत, यशोगाथा ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यातनं मग असेल गंगावणे साहेबांचा कार्यक्रम ठेवलेला आहे, पाककला स्पर्धा ठेवलेली आहे, असे निरनिराळे प्रोग्राम इथं पैठणी स्पर्धा दररोज ठेवलेल्या आहेत, कृषी मेळावा ठेवलेला आहे, समय नृत्य ठेवलेला आहे, जेणेकरून जे आपले लोककला आहे ती लोकांना दिसावी आणि त्यांना पण प्रोत्साहन मिळावं म्हणून। तर मी सर्वांनाच आपल्या सिंधुदुर्ग जनतेला आपलं विनंती करतो की आपण ह्याच्यात सहभागी व्हावं आणि या सिंधू सरस हा प्रोग्राम यशस्वी होण्यासाठी जिल्हा परिषदेला सहकार्य करावं।